नाही का तुला? आता मात्र भीतीने टप्पूचे दात दातांवर आपटू लागले. त्याचा बारीकसा कडकड कडकड असा आवाजही होऊ लागला. घाबरत घाबरत टप्पूने विचारलं, काय काय भूतानी काय मंत्र सांगितला? काय होता? करायचं का आता? आपण काय करू, सगळे पुस्तकं घेऊ आणि सगळ्यांच्या डोक्यावर ठेवू. असे करायचं का? नको. मग पुस्तक काय करायचं आणि वाचून करेक्ट. पाठ करायचं का? विद्यार्थ्यांनी हसून कल्लोळ केला. टप्पू थोडा ओशाळला. सरांनी प्रश्न विचारला, ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा कुठल्या देशात आणि कधी सुरू झाली?